Hi guys, welcome to my YouTube channel. Explore the things with चांदनी and know the things with चांदनी. आज आपण आलेलो आहे सातारा जिल्ह्यातील जावली तालुक्यामध्ये एकीव ह्या छोट्याशा गावामध्ये. ज्या एकीव गावामधला जो एक वॉटरफॉल म्हणजे धबधबा जो आहे तो खूप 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 म्हणजे खूप जास्त फेमस आहे. तर चला तर आपण आज या धबधब्याची सैर करूया. पावसाळ्यातील हा धबधबा बघायला खूप सारे लोक आलेले आहेत. तर चला आपण सुद्धा या धबधब्याची मजा घेऊया पावसाळ्यात. छान असा इकडे पाऊस पडतोय आणि एकदम असं पावसाचं वातावरण झालेलं आहे. इकडे सगळ्यांची धावपळ सुरू आहे. अगदी खूप जोराचा पाऊस सुरू झालेला आहे. आणि ह्या इकडे रोडच्या बाजूला एक छोटासा धबधबा असा वाहत गेलेला आहे. असा सातारा जिल्ह्यातील एकीव गावामधला हा छोटासा एक धबधबा आहे जो खूप फेमस आहे. आणि इथून एक छोटीशी पाऊल वाट आहे. त्याच्या आधारे तुम्ही या धबधब्यापर्यंत पोहोचू शकता.